दरम्यान वर्धा जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी या संपूर्ण प्रकरणासंदर्भात माहिती दिली आहे. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी मिलिंद आंडे यांनी. मध्ये गर्भपात जे प्रकरण आहे ते प्रकरण पुढे आलं होतं, त्यावरच पोलिसांनी काडेकोट तपास करत जे गर्भपात केल्याचे कदम हॉस्पिटल आहे त्या डॉक्टर आणि आईवडिलाच्या मुलीला अटक केलेला आहे. यावरच बोलण्यासाठी आपल्यासोबत वर्ध्याचे पोलीस अधीक्षक प्रशांत होडकर सर आहेत. सर, नेमकं हे प्रकरण काय होतं, कधी तपास, कधी तक्रार आली होती आणि काय नेमका तपास? 9 तारखेला आम्हाला माहिती मिळाली होती की एक इलिगल पद्धतीनं गर्भपात झालेला आहे. आम्ही माहिती काढून त्या मुलीपर्यंत पोचलो आणि त्यांच्या आई आणि मावशीला इथं बोलवलं होतं. त्याच्यावरून आम्हाला सगळं चौकशांती समजलं की याच्यामध्ये इलिगल पद्धतीनं गर्भपात करण्यात आलेला आहे. त्यानुसार आम्ही त्या सेक्शन लावून तसं पुढं तपासामध्ये यांना निष्पन्न झालं की डॉक्टर एका कदम नावाच्या कदम हॉस्पिटलचे डॉक्टर आहेत, त्यांनी अशा प्रकारे केलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांची असिस्टंटही एक आहे ती ह्याच्यामध्ये इन्क्लूड होती. तर मुलाचे आई वडील आणि डॉक्टर आणि त्याचे असिस्टंट यांना आम्ही म्हणजे अटक केलेलं आहे. त्यांचा PCRI मिळालेला आहे. इतरही आमचा तपास चालू आहे. आम्ही काही लोकांना घेऊन जर आम्हाला त्याच्यामध्ये सगळं पुरावा मिळाला तर आम्ही अटक करू. सध्या तरी आम्हाला ज्या 11 कवट्या मिळाल्या आहेत त्या कुणाच्या आहेत आणि रेकॉर्डवर त्यांना घेण्यात येऊन ते लिगल पद्धतीनं केलेलं आहे डिस्पोजल की इलिगल पद्धतीनं डिस्पोजल केलेलं आहे हे तपासानंतर आम्हाला समजून येईल. नक्कीच यावर मोठ्या प्रमाणात जे काही गर्भपात केल्याची जी तक्रार होती त्यावर कारवाई करत नेमकं एकंदरीत आणखी काही लोकांना अटक देखील करण्यात येणार असल्याची माहिती सांगण्यात आलेली आहे. कॅमेरामॅन निखिल सोबत मी मिलिंद आंडे, G24 वर्धा. बहिणाबाईंची जात्यावरची ओळ म्हणजे चंद्रपूर जिल्ह्यातील जीवती पंचायत समितीच्या महिला मुख्याधिकाऱ्याचा अक्रस्ताळेपणा व्हायरल झालाय. नियमबाह्य देयकांचे धनादेश काढून न दिल्यानं लेखापालावरती कार्यालयातच त्यांनी हल्ला केला. लेखापाल सागर कुऱ्हाडे यांना थेट कक्षात जाऊन जाब विचार, टेबलावरील वस्तू त्यांनी फेकून मारल्या. कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा तालुक्यात टस्कर हत्तींचा धुमाकूळ सुरू आहे. या हत्तीने शेतीचं मोठं नुकसान केल्यानंतर आता वाहनांचीही तोडफोड सुरू केली आहे. दिवसा देखील शेतात आणि मानवी वस्तीत बिनधास्तपणे या हत्तींचा वावर आहे. तस्कर हत्तीच्या वर्तनात बदल झाल्यानं ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण आहे. बहिणाबाईंची जात्यावरची ओळ म्हणजे